नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश गलांडे BEDUCAREच्या वतीनं या व्हिडिओमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज मी आपणास एक आनंदाची बातमी सांगण्यासाठी आलो आहे. मित्रांनो, अनेक महिन्यांपासून अनेक म्हणजे गेल्या 1 वर्षभरामध्ये अनेक विद्यार्थ्यांचे मेल्स येत होते, कॉल्स येत होते आणि सगळ्यांचा आग्रह होता की मराठीमध्ये केव्हा बॅच सुरू होणार, मराठीमध्ये केव्हा बॅच सुरू होणार लॉ सीईटी साठी. तर ती वेळ आता आलेली आहे मित्रांनो आणि आपल्याकडे आपण महाराष्ट्र लॉ सीईटी साठी नवीन मराठीमध्ये बॅच सुरू करतोय आणि त्या शुभारंभाची तारीख आहे 13 जानेवारी 2022. सकाळी 7 ते 9 ही वेळ असणार आहे. 13 जानेवारी 2022 रोजी लोकाग्रस्त है ना अनेक विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार आपण ही बॅच सुरू करत आहोत. मित्रांनो, आपल्या बॅचची वैशिष्ट्ये काय असणार आहेत ते मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. ऑनलाईन स्मार्ट लाईव्ह मराठी बॅच असं या बॅचचं नाव आहे. लाईव्ह मराठी बॅच आहे. ऑनलाईन लाईव्ह क्लास, लाईव्ह म्हणजे ऑनलाईन लाईव्ह क्लास तुम्हाला मिळणार, लेक्चर्स मिळणार, ऑल टॉपिक्स, फुल सिलेबस, पूर्ण सिलेबस लाईव्ह क्लास मध्ये आपण कव्हर करणार आहोत. डाउट्स इन लाईव्ह क्लास म्हणजे शंका निरसन पण लाईव्ह क्लास मध्ये ऑन द स्पॉट तुमचं केलं जाणार आहे. जर तुम्ही त्याच वेळेला लेक्चर मध्ये शंका विचारू शकता आणि त्याच वेळेला तुमचं शंका निरसन होईल. रेकॉर्डिंग ऑफ लाईव्ह क्लास, जसं लेक्चर संपलं की साधारणपणे 24 ते 48 तासाच्या आत तुम्हाला रेकॉर्डेड लेक्चर मिळणार आहे. ठीक आहे. रेकॉर्डिंग ऑफ लाईव्ह क्लास फॉर रिव्हिजन इफ मिस्ड. कधी कधी नेट प्रॉब्लेम होतो, विद्यार्थ्यांना लेक्चर अटेंड करता येत नाही, काही अडचणी येऊ शकतात समजा, तर तुम्ही रेकॉर्डेड लेक्चर ऐकू शकता. प्रत्येक लेक्चरचं रेकॉर्डिंग तुम्हाला मिळणार आहे. ई नोट्स तुम्हाला मिळणार आहेत. त्याचप्रमाणे 200 पेक्षा अधिक टॉपिक वाईज टेस्ट तुम्हाला मिळतील. वीकली ई नोट्स ऑन करंट अफेअर्स म्हणजे चालू घडामोडीवरती तुम्हाला दर आठवड्याला चालू घडामोडीच्या नोट्स तुम्हाला दर आठवड्याला मिळणार आहे टिल एक्झाम वीक. परीक्षा होईपर्यंत दर आठवड्याला तुम्हाला चालू घडामोडीवरती ई नोट्स मिळणार आहेत. मित्रांनो, 5 मॉक टेस्ट लाईक एक्झाम विथ एनालिसिस ऑर रिपोर्ट. म्हणजे मॉक टेस्ट म्हणजे फुल लेंथ टेस्ट, जशी एक्झाम तुमची असणार आहे त्याच पद्धतीची मॉक टेस्ट तुम्हाला मिळणार आहे. मॉक टेस्ट तुम्हाला मिळणार आहे. अशा किती 5 मॉक टेस्ट, जेणेकरून तुम्हाला एक्झाम देण्याच्या अगोदरच पूर्ण तयारीनिशी तुम्हाला हे बघता येईल की बाबा अशा प्रकारची टेस्ट जर झाली तर माझाच काय स्कोर येतो, आपण किती पाण्यात आहोत है ना, हे जोखण्यासाठी या 5 मॉक टेस्ट तुम्हाला उपयुक्त ठरतील आणि त्याच्यामुळे तुमचा सराव अधिक वाढून तुमचा स्कोर पण वाढण्याचे खूप जास्त चान्सेस आहेत. एक्सेस टिल एक्झाम डेट है ना, आपल्या ऍप्लिकेशन वरती तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींचा एक्सेस परीक्षा होईपर्यंत राहणार आहे. फॉर्म फिलिंग अँड कॅप असिस्टन्स, इथे काय काय वैशिष्ट्य आहेत बघा. फॉर्म फिलिंग म्हणजे एक्झामचा फॉर्म कसा भरायचा, ऍडमिशनचा रिझल्ट लागल्यानंतर ऍडमिशन घेत असताना कॅप राऊंड जो असतो, कॉमन ऍडमिशन प्रोसेस राऊंड, तो कॅप राऊंड मध्ये फॉर्म कसा भरायचा आणि मग त्याच्यामध्ये काय अडचणी आल्या बाबा, काहीही असेल तुमचं ऍडमिशनच्या संदर्भात काहीही प्रश्न असेल, शंका असेल, त्याचाही तुम्हाला मदत मिळणार आहे मित्रांनो है ना. सिलेबस कम्प्लिशन, रेकॉर्डिंग ऑफ लाईव्ह क्लास, एक्सेस टिल एक्झाम डेट है ना. परीक्षा होईपर्यंत तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी, नोट्स वगैरे, रेकॉर्डेड लेक्चर्स याचा एक्सेस मिळणार आहे आणि परीक्षेचा फॉर्म भरण्यापासून ऍडमिशनचा फॉर्म भरेपर्यंत, तुमचं ऍडमिशन होईपर्यंत तुम्हाला पूर्ण असिस्ट केलं जाईल, पूर्ण मदत केली जाईल. आपलं जे ऍप्लिकेशन आहे, आपल्या ऍप्लिकेशनची किंवा आपल्या क्लासेसची वैशिष्ट्य काय आहेत बघा. 2000 पेक्षा अधिक स्टुडंट्स आहेत जे आनंदी आहेत. 2000 प्लस हॅपी स्टुडंट्स. 4.9 ऑफ 5 रेटिंग. गुगल वरती आपलं रेटिंग किती आहे? 5 पैकी 4.9, 4.9 इतकं आपलं रेटिंग आहे. 50 पेक्षा अधिक स्टुडंट्स टॉप 3 कॉलेजेस मध्ये आपले आहेत, ज्यांना ऍडमिशन मिळाले. टॉप 3 कॉलेजेस है ना. आणि 14,000 पेक्षा अधिक युट्यूब सबस्क्रायबर्स आहेत आपल्या BEDUCAREच्या क्लासेसचे. BEDUCAREचा जो आपला चॅनल आहे त्या चॅनलचे 14,000 पेक्षा अधिक सबस्क्रायबर्स आहेत मित्रांनो. तर त्वरा करा,
वाट कसली बघताय? डाउनलोड करा ऍप्लिकेशन. प्ले स्टोर, गुगल प्ले स्टोर मध्ये जाऊन EduCAREचं ऍप्लिकेशन डाउनलोड करा. ऍप स्टोर असेल, तुमचा आयफोन असेल तर ऍप स्टोर मध्ये जाऊन माय इन्स्टिट्यूट हे ऍप्लिकेशन डाउनलोड करा आणि लगेचच तिथे तुम्हाला आवश्यक प्राथमिक माहिती मिळेल. अधिक माहितीसाठी तुम्ही आम्हाला या दिलेल्या फोन नंबर्स पैकी कुठल्याही फोनवरती फोन करू शकता मित्रांनो, तुम्हाला अधिक माहिती मिळेल. आणखीन एक महत्वाची गोष्ट, 13 जानेवारीला मराठी लॉ सीईटीची जी बॅच सुरू होणार आहे, त्या बॅच मध्ये जर तुम्ही अर्ली बर्ड डिस्काउंट आहे त्याच्यामध्ये, जर तुम्ही ऍडमिशन घेतलात, लवकरात लवकर घेतलं तर तुम्हाला 2000 रुपये डिस्काउंट मिळणार आहे. 2000 रुपये फी मध्ये डिस्काउंट मिळणार आहे. गसगशीत 2000 रुपये हा डिस्काउंट असणार आहे मित्रांनो. तर लक्षात ठेवा, जर तुम्ही लॉ सीईटी साठी तयारी करत असाल तर EduCAREचं ऍप्लिकेशन नक्की डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी फोनवरती संपर्क साधा. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. अधिक माहितीसाठी पुढे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला मिळतील. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, धन्यवाद.